चला आपण आज बनवूया घरगुती साहित्यामध्ये आपल्याला बनवायचा आहे चिकनचा जो असा पदार्थ मी बनवणार आहे तो चांगला आपला फ्रीजमध्ये 15 दिवससुद्धा आरामशीर टिकतो आणि तुम्ही कधीही जर भूक लागली तर फ्रीजमधून काढायचा आणि गरम करायचा आणि खायचा असा हा मी आज तुम्हाला पदार्थ दाखवणार आहे। तर नक्की हा व्हिडिओ तुम्ही पहा आणि त्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन आला असाल तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा। चला आपण रेसिपीला तर सुरुवात करूया। तर आपण घेतलेलं आहे चिकन हे बोनलेस घ्यायचं आहे, म्हणजे असे मऊ पीस घ्यायचे आहे। चिकन मी आता धुवून घेतलेलं आहे आणि आपल्याला काय करायचं, गॅसवर एक तेल ठेवायचं, त्याच्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं आहे आणि आपल्याला चिकन हे 5 मिनिट आपल्याला हे बॉईल करून घ्यायचं आहे आणि मग आपल्याला हे काढून घ्यायचं आहे। चिकन झालेलं आहे, आता मी बॉईल करून घेतलेलं आहे। एका मी वेगळ्या भांड्यामध्ये काढून घेते, हे बघा। आणि जे पाणी आहे आपल्याला याचं सूप बनवून छान असं हळद मीठ वगैरे काळी मिरी वगैरे घालून मुलांना तुम्ही देऊ शकता। आता हे जे चिकन आहे आपल्याला काय करायचं, तुम्हाला हवं तर हाताने तुम्ही असं वेगळं करू शकता, पण एवढा वेळ घालवण्यापेक्षा मिक्सरमध्ये जर असं भरडून घ्यायचं आहे, म्हणजे बंद चालू करून असं एकदाच करायचं आहे, म्हणजे बरोबर व्यवस्थित बघा असा चिकनचा असा किमा तयार होतो। हे बघा ह्या पद्धतीमध्ये। आता आपल्याला काय करायचं आहे, ह्यामध्ये घालायला आपल्याला ब्रेड घ्यायचा आहे। तर मी 2 घेतलेले ब्रेड आणि हे आपल्याला मिक्सरला आपल्याला सेम असंच भरडून घ्यायचं आहे आणि याचं ब्रेडचा आपल्याला चुरा घालायचा आहे। तर घातलेला आहे मी 2 पावांचा पूर्ण चुरा ह्याला लागणार आहे। ह्यामध्ये आता आपल्याला हे बघा मी जेवढं आहे तेवढं सगळं घातलेलं आहे मी। ह्यामध्ये आपल्याला आता घालायचा आहे बारीक चिरलेला कांदा। तर एक मोठा आकाराचा कांदा घेतला होता, तो बारीक चिरून घेतला होता। बारीक चिरलेली आता थोडीशी कोथिंबीर घालायची आपल्याला। आता आपल्याला ह्याच्यामध्ये काही मसाले घालून घ्यायचे आहेत। घेतले लाल तिखट मटन मसाला घेतलेला आहे चिकन म्हणजे, त्याचप्रमाणे धने पावडर, जिरे पावडर, काळी मिरी पावडर घेतलेले आणि मीठ चवीनुसार असे मसाले घ्यायचे आपल्याला। यामध्ये 1 चमचा बेसन पीठ घ्यायचं आहे आणि 1 चमचा मी तांदळाचं पीठ सुद्धा घेतलेलं आहे आणि ह्याच्यामध्ये चा रस घालायचा आहे। तर मी अर्धा लिंबाचा रस घातलेला आहे। तर असा मी हातावर व्यवस्थित चांगला पिळून घेतलेला आहे। झालेलं आहे। आता आपल्याला हे हाताने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे। तर हे व्यवस्थित मी आता मिक्स करून घेते। ह्यामध्ये ना जर असं आपल्याला तेल सुद्धा घालायचं आहे, तर 2 चमचेभर मी तेल घालणार आहे ह्याच्यामध्ये आणि आपल्याला परत एकदा हे मिक्स करून घ्यायचं आहे। हे सगळं आधीच घालायचं आहे, पण मी विसरली होती तेल घालायला। ह्यामध्ये आलं लसूणची पेस्ट घालायला सुद्धा विसरली होती, तर ही मी नंतर थोड्या वेळाने घातली म्हणजे लक्षात आल्यावर। त्याच्यामुळे तुम्ही हे सगळं आधी घालायचं आहे, नंतर सगळं आपल्याला हे मिक्स करायचं आहे। आलं लसूणची पेस्ट आणि एक अंड घातलेलं आहे मी। व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे। ह्यामध्ये बॅटर जर तुमचं पातळ झालं तर तुम्ही याच्यामध्ये 1 चमचाभर बेसन पीठ घालू शकता। अजून काही तुम्हाला घालायची काही गरज नाही आहे। हे मिक्स करून घ्यायचं आहे। तर असा गोळा तयार करून घेतला आहे। हाताला मी थोडं तेल लावलेलं आहे आणि आपल्याला काय करायचं आहे, लिंबाच्या आकाराचा गोळा घ्यायचा आहे। हे बघा ह्या पद्धती, मोठा घेतला तरी चालेल आणि तुम्हाला ह्याचे असे गोल गोल हे बघा ह्या पद्धतीमध्ये आकाराचे करून घ्यायचे आहेत। तुम्ही याला कुठलाही आकार देऊ शकता। मी असे साधा आणि सोप्पा असा आकार दिलेला आहे याला। मला आवडेल तो आकार तुम्ही देऊ शकता। हे बघा ह्या पद्धतीमध्ये मी हे सगळे तयार करून घेते। जास्त वेळ सुद्धा लागत नाही ह्याला आणि फटकन असे करून ठेवायचे आणि चांगले फ्रीजमध्ये ठेवलात ना फ्रीझरमध्ये की मस्त असे राहतात। तर आता हे सगळे तयार करून घेतले, तर लगेच आपल्याला हे भाजायचे नाहीत, नाहीतर त्याचं तेलामध्ये वगैरे कुस्करा होऊ शकतो। आपल्याला काय करायचं आहे, फ्रीजमध्ये ठेवायचं आहे। तर मी फ्रीझरमध्ये ठेवणार आहे आणि हे आपल्याला आहे ना चांगलं 15-20 मिनिटं किंवा जास्तीत अर्धा तास 1 तास जेवढे जास्त वेळ तुम्ही ठेवू शकता ना तेवढा वेळ चांगला आहे। तर अर्धा तास ठेवलेले आहेत। आता आपल्याला काय करायचं, मी तव्यावर भाजणार आहे चांगले असे कमी तेलात आणि छान लागतात असे पण। तर तुम्हाला पाहिजे तुम्ही तेलामध्ये सुद्धा असे भाजू शकता। तर जरा बघा आता मी सगळे घालून घेतले आणि थोडे प्रेस करून घेते। तर अशा या पद्धतीमध्ये आपल्याला हे बारीक गॅसवर भाजून घ्यायचं आहे। पहिले आधी जेव्हा आपण तेलामध्ये जेव्हा आपण घालतो, तवा जेव्हा गरम झाल्यानंतर, तर तेव्हा गॅस फास्ट करायचा आहे आणि तेव्हा आपल्याला घालायचं आहे, नंतर गॅस बारीक करायचा आहे। बारीक गॅसवरच भाजायचं आहे। चिकन तर बऱ्यापैकी अर्धं शिजलेलंच आहे। यामध्ये फक्त पीठ घातलेलं आहे, त्या मसाले आहेत, कांदा आहे वगैरे ते सगळं व्यवस्थित भाजण्यासाठी, म्हणून हे सगळं बारीक गॅसवर भाजायचं आहे। तर आता हे बघा असे अलटून पलटून घ्यायचे आहेत आणि मस्त असं बघा तयार झालेले। एका साईडला करून घेते मी हे जे भाजलेले आणि बाकीचे आहेत ते सुद्धा असेच भाजायचे आहेत आपल्याला। तयार आहे झटपट असे घरगुती साहित्यामध्ये केलेले चिकनचे कबाब। आवडले असतील तर एकदम साध्या सोप्या पद्धतीत केलेले आहेत। आवडले असतील तर नक्की कमेंट करा आणि लाईकसुद्धा करा, शेअरसुद्धा करा। चला आपण भेटूया आपण पुढच्या रेसिपीमध्ये। धन्यवाद।